ओम श्री गणपते नमः। श्री व्यंकटेशाय नमः। ओम नमो जी हेरंबा, सकळादि तू प्रारंभा। आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे। नमन माझे हंसवाहिनी, वागवरदे विलासिनी। ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खाणी जया माझी। नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया। स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेने श्रोतया सुख वाटे। नमन माझे संत सज्जना, आणि योगिया मुनिजना। सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी। ग्रंथ एक प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक। तो शून्या वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील। जया जया जी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा। परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे। जननी परित्वा पाहिले, पितया परित्वा संभाळिले। सकळ संकटापासूनी रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख। हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले अवघे। जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी। दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी। प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या। आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा। मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली। तू जण जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी। कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे। माझिया अपराधांच्या राशी, भेदूनी गेल्या गगनासी। दयावंता ऋषिकेशी, आपुल्या बिदासी सत्य करी। पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी तयांचा खेद। तेवी तू कृपाळ गोविंद, माय बाप मज लागी। उडदा माझी कारे गोरे, काय निवडावे निवडणारे। कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील। आराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता। पाषाणासी गुलमत्ता, कैसिया परी फुटतील। आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुजरे पदली पडलो पाही। आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित। समर्थाची घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान। तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा। लक्ष्मी तुझे पायांतई, आम्हा भिक्षेसी घालोनी जोई। येणे तुझी ब्रिदावई, कैसी राहील गोविंदा। कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरवीसी दारोदारी। यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला। द्रौपदीसी वस्त्रे अनंता,
देत होतासी भगवंता, आम्हा लागी कृपणता. कोठुनी आणली गोविंदा, मायेची करून द्रौपदी सती. अन्ने पुरविली मध्यरात्री, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती. तृप्त केल्या क्षणमात्रे, अन्नासाठी दाही दिशा. आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा. करुणा कैसी तुझ नये, अंगीकारिया शिरोमणी. तुझ प्रार्थितो मधुर वचनी, अंगीकार केलिया जणी. मज हातीचे न सोडावे, समुद्रे अंगीकारिला वडवान. तेणे अंतरी होतसे विवळ, ऐसे असुनी सर्व काळ. अंतरी साठविला तयाने, कुर्मे पृथ्वीचा घेतला भार. तेने सोडिला नाही बळीवार, एवढा ब्रह्मांड गोल थोर. त्याचा अंगीकार पै केला, शंकरे धरिले हला हला. तेने निर्वर्ण झाला गया, परित्यागिले नाही गोपाया. भक्तवत्सला गोविंदा, माझ्या अपराधांच्या परी. वर्णिता क्षीणली वैखरी, दुष्टपतित दुराचारी. अधमाहुनी अधम, विषयासक्त मंदमती आळशी. कृपण क्यूवसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांसी. द्रोह करी सर्वदा, वचनोक्ती नाही मधुर. अत्यंत जनाशी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर. व्यर्थ बळीवार जगी माझे, काम क्रोध मद मत्सर. हे शरीर त्याचे बिढार, काम कल्पनेसी थार. दृढ येथे केला असे, 18 भार वनस्पतींची लेखणी. समुद्र भरला मशी करुनी, माझे अवगुण लिहिता धरणी. लिहिले न जाती गोविंदा, ऐसा पतित मी खरा. परी तू पतित पावन षाडंगधरा, तू अंगीकार केलिया गदाधरा. कोण दोष गुण गाणील, निचारतली रायासी. तीसी कोण म्हणेल दासी, लोह लागता परिसासी. पूर्वस्थिती मग कैंची, गावीचे होते लेंडवोहळ. गंगेसी मिळता गंगाजळ, काकविष्ठेचे झाले पिंपळ. तयासी निंद कोण म्हणे, तैसा कुजाती मी अमंगळ. परी तुझा म्हणवितो केवळ, कन्या देऊनिया कुळ. मग काय विचारावे, जाणत असता अपराधी नर. तरी का केला अंगीकार, अंगीकारावी अभेर. समर्थ केला न पाहिजे, धाव पावरे गोविंदा. हाती घेऊनिया गदा, करी माझ्या कर्मांचा चेंदा. सच्चिदानंदा श्रीहरी, तुझिया नामाची अपरिमित शक्ती. तेथे माझे पापे किती, कृपाळुवा लक्ष्मीपती. बरवे चित्ती विचारी, तुझे नाम पतित पावन. तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण. संकटनाशन नाम तुझे, आता प्रार्थना एके कमळापती.
तुझे नामे राहो माझी मती, हेची मागतो पुढत पुढती परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी यती सुगमे. ती मी अल्पमिती सप्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्न अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती. पद्मनामा दामोदरा, प्रकाशगहना पराप्तरा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धरा जगदीशा. कृष्णा विष्णु ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्णब्रह्मा सनातन निर्दोषा. सकय मंगय मंगयाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती. गुणातीत गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृद्भयनाशना गिरिधरा. दुष्टदैत्यसंहारकरा, वीरा सुखकरा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेकवाणी वैरागवरा. मधुरमूर्दैत्य संहारकरा, असुरमर्दना उग्रमूर्ती. शंख चक्र गदाधरा, गरुडवाहना भक्ता प्रियकरा. गोपी मनरंजना सुखकरा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या. कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती. शेषशयना सर्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा. भक्त कैवार्या गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुनी, देवीदास अंतरी आठविला. श्री व्यंकटेश स्मरता हृदयी, प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयावर भिली मूर्ती, त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर. सावई तनु सुकुमार, कुंकुमार पादपद्मे. सुरेख सरळ अंगोलिका, नखे जैसी चंद्ररेखा. घोटी व सुनील अपूर्व देखा, इंद्रनीळाची ये परी. चरणी वाये गागरिया, वांकी वरत्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया, करदई स्तंभाची ये परी. गुडगे मांडिया जानुस्थय, कटीतटी किंकिण विशाळ. खालते विश्व उत्पत्तीस्थय, वरी झळाळी सोनसया. कटीवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवई शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थई शोभे पदक, पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजयंती करी लख लख, विद्युल्लतेची ये परी. हृदय श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान.
तया वर्ते कंठस्थान, जयासी मुनिजन अवलोकिती। उभय बाहुदंड सरय, नखे चंद्रापरिस तेजाय, शोभती दोनी करकमय, रातोपतलाची ये परी। मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगविली। कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीय, मुखी चंद्रमा अति निर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा। दोन्ही अधरा माझी दत्तपंक्ती, जीवा जैसी लावण्य ज्योती। अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी। सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख। गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखित दोन्ही भागी। त्रिभुवनीचे तेज एकवटले, बर्वे पण शिगेसी आले। दोन्ही पायतांनी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे। व्यंकटा भृगुटिया सुनिया, कर्णद्वयाची अभिनवलिया। कुंडलांच्या फांकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक। भाय विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरतिलक। केशकुरळे अलौकिक, मस्तकावरी शोभती। मस्तकी मुकुट आणि किरीटी, शोभवती झिरमिळांची दाटी। त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला। ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव। माझिया भक्तिस्तव, सगुण रूप झालासी। आता करू तुझी पूजा, जगज्जीवन अधोक्षजा। आर्ष भावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे। करुनी पंचामृत स्नान, शुद्धोदकवरी घालुनी। तुझ करू मंगल स्नान, पुरुष सुक्ते करुनिया। वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ। गंधाक्षदा पुष्पे बहुत, तुझ लागी समर्पू। धूप दीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध। वस्त्रे भूषणे गोमेद, पद्मरागादी करुणी। भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा। नमस्कारुनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभिली। ऐशा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजिला हृदयांत। मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया। जया जयादी श्रुतिशास्त्र अगमा, जया जयाती गुणतीत परब्रह्मा। जया जयाजी हृदयवासी रामा, जगदुद्धरा जगद्गुरु। जया जयाजी पंकजाक्षा, जया जयाजी कमळाधीशा। जया जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते। जया जयाजी भक्तरक्षका, जया जयाजी वैकुंठनायका। जया जयाजी जगत्पालका, भक्तांसी सखा तू एक। जया जयाजी निरंजना, जया जयाजी पराप्तर्गहना। जया जयाजी शून्यातीत निर्गुणा,
परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई सावर, जेने घडेल परोपकार. हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसावे संसारी. पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन. पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्ठांची पीडा हरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग. योग्याभ्यासियासी योग, पठण मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सबा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थियासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी. पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दीजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवी दासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरुनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस. त्यालागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थियाने 3 मास, धनार्थियाने 21 दिवस. कन्यार्थियाने क्षणमास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुनी, अनुभवे कयो येईल. गजेंद्राची आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलोनिया स्वानंद कदा, सुखी केले तैवेळी. वत्साचे परिभक्तासी, मोहे पान्हावे धेनु जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी गळलेसे. ऐसा तू माझा दातार,
भक्ताशी घालिसी कृपेची पाखर, हातयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक, जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आणिक न लागती सायास, पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेश, कैलास नायक पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पारण जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवय विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाई, त्रैलोक्य भजत त्रिकाई, ध्याती योगी आणि चंद्रमोळी, शेषाद्री पर्वती उभासे. देवीदास विनवी श्रोतया, चतुरा प्रार्थना शतक पठण करा, जावया मोक्षाचिया मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्रचित्त एकांती, अनुष्ठान कीजे मध्यरात्री, बैसोनिया स्वस्थचित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवूनिया भाव, वरप्रसाद मागावया. इति श्री देवीदासं विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रम् संपूर्णम्.